सगळ्या लोकांपर्यंत पोहोचणार. आयुष 64 या गोव्यामध्ये थर्ड वेव्हसाठी खूप फायदेमंद होईल का? हे असिम्प्टोमॅटिक पेशंटसाठी सर कर्फ्यू हॅज बीन एक्सटेंडेड सर. ओव्हरऑल जर विचार केला तर काय स्थिती आहे कोविडची, कारण पेशंट सध्या कमी होताना दिसतात. सर त्याची पॉझिटिव्हिटी कमी झालेली आहे. काल 25% आहे. नक्कीच खात्री आहे सर त्याची. कर्फ्यू एक्सटेंडेड सर कर्फ्यू सर मला काय कळेल का? इमानदार आयुषी जात नाही आणि PSC जात नाही. त्यांची तो दोन्ही जाताना तो दोन्ही क्लियर करता तुम्ही तिला मामूली हेंगा दिबांना ना तो पुलिस यूज करता लो सर ट्रॅफिक पुलिस यूज करता ते दोन्ही एका स्पेस आहा थिंगा मायनिंग कॉर्पोरेशन जाला डिसिजन दोन्ही एका बरी सेम मायनिंग कॉर्पोरेशन डिसिजन जाला बिकॉज डिसिजन झाला लॉ डिपार्टमेंट. सर बोर्ड फाइल लॉ डिपार्टमेंट बोर्डाला डिसिजन जाऊन ना अजून. जाऊन ना. वी आर वेटिंग फॉर सेंट्रल. तुम्ही इन्स्ट्रक्शन काय करपाचे सर कर्फ्यू वर केदा मीटिंग सर